अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विलास चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। वाकडी येथील विनोद चांदणे मर्डर प्रकरणी गावातील सुमित जोशी यांना पहूर पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतल्यामुळे या घटनेला पुन्हा वेगळे वळण लागले आहे। यापूर्वीच अटकेमध्ये असलेल्या आरोपींच्या कबुली जबाबानुसार सुमित जोशींना ताब्यात घेण्यात आल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे। तर या घटनेमध्ये सुमित जोशीला विनाकारण गोवण्यात येत असल्याचे त्यांचे वडील किशोर महाराज जोशी यांचे म्हणणे आहे। आपल्या मुलाने कोणताही गुन्हा केला नसून ताब्यात घेण्यात आलेले आरोपी हे पोलिसांची दिशाभूल करत असल्याचे जोशी यांचे म्हणणे आहे। विनोद चांदणे मर्डर प्रकरणात अटकेमध्ये असलेले आरोपी खळबळजनक माहिती उघड करत असल्यामुळे खुनाच्या गुन्ह्यामध्ये अजून काही बडे मासे पोलिसांच्या जाळ्यात अडकण्याची शक्यता असल्याची चर्चा दबक्या आवाजात ऐकायला मिळत आहे। तूर्तास तरी सुमित जोशी यांचा या घटनेशी काहीही संबंध नसून त्यांना या प्रकरणात विनाकारण गोवण्यात येत असल्याचे त्यांचे वडील किशोर महाराज जोशी यांनी सांगितले आहे। सुमित जोशीला जी अटक झालेली आहे त्याचे वडील म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत, तर आपलं काय म्हणणं आहे? माझं म्हणणं एकच आहे, पोलीस स्टेशनला रिक्वेस्ट आहे, साहेबांना रिक्वेस्ट आहे, जे काही लोक इथं आलेले त्यांना रिक्वेस्ट आहे की माझा मुलगा जर गुन्हेगार असेल तर त्याला कोणीही माफ करू नये। माझा मुलगा बिलकुल स्वभावाने चांगला आहे, त्यानं मला स्वतःहून सांगितलं की बाबा मी याच्यामध्ये कुठेही इन्वॉल्व नाही आहे, याच्यामध्ये मी जर इन्वॉल्व असेल तर मी स्वतःहून मी कबुली देईल, पण मला कोण असं बेफजूल फसवायची कोशिश करू नये। मला जर ते फसवण्याची कोशिश करतील तर मी स्वतः तुटेल, मला स्वतः परेशानी होईल आणि मी स्वतःहूनच जे काही झालेलं असेल ते सत्य पोलीस स्टेशनला मी साहेबासमोर सांगेल। तुमचा संशय कोणावरती आहे की त्यांनी तुम्हाला फसवलं? माझा संशय कोणावरती नाही, ते पोलीस स्टेशनचं काम आहे, साहेबांचं काम आहे। सुमित जोशींचा जो संशय आहे किंवा मला फसवलं जातं या प्रकरणामध्ये, तर आपल्याला नाव कोणाचं आढळतं याच्यात? कोणाचं बी नाही, मला ज्या माणसाचं आढळत असेल ते पोलीस लोकांचं काम आहे, ते स्वतःहून त्यांना धुमतीन ते त्यांचं काम आहे। माझं काम माझ्या मुलाला वाचवणं आहे, जर तो निर्दोष असेल तर, आणि जर तो निर्दोषही नाही नाही म्हणजे निर्दोषही नाही आहे तर मी त्याला वाचवायला एवढ्या दुरून येणार नाही। मी स्वतः त्याला सांगेल की तू गुन्हेगार आहे आणि तू त्या गुन्ह्यापासून वाचू शकत नाही, तू आमच्या समाजाच्या लायक नाही आहे, तू आमच्या जातीच्या लायक नाही आहे, आमच्या घरामध्ये राहण्याच्या लायक नाही आहे, तू एक गरीब माणसाचा जर मर्डर केला असेल तर तू 100% गुन्हेगार आहे आणि त्या गुन्ह्याला कुठेही माफी नाही आहे, आणि ज्या टायमाला तो गुन्हा तूने केला नसेल तर तुला कोणीही काही करू शकत नाही, आम्ही सगळा समाज तुझ्या पाठीमागे आहे। त्या म्हणूनच मी हे दोन शब्द तुमच्यासमोर माझ्या मुलाच्या बद्दल नाही, एक कोणाचाही गरिबाचा मुलगा कुठेही फसत असला त्याच्यासाठी माझा हा सपोर्ट राहील, आणि जो गुन्हेगार असेल त्याला कुठेही वाचवण्यासाठी मी येऊ शकत नाही, बाकी एवढंच माझं म्हणणं आहे। गुन्हा कोणं केला, काय केला, कशाबद्दल केला हे माझं काम नाही आहे, आणि त्याच्यामध्ये मला कोण गुन्हेगार आहे काय कोण माझा दुश्मन आहे याच्याशी बी मला काही बोलणं नाही आहे। विनोद चांदणे आणि तुमचे संबंध कसे होते? मला एकदम, मी विनोद चांदण्याला पाहिलेलं नाही आहे, मी गावामध्ये लय कमी जातो, बाहेर देशामध्ये असतो, पण जे काही मातंग समाजाचे लोक आहे, बुद्ध समाजाचे लोक आहे, हे माझे चांगले परिचित आहे मागच्या 25-30 वर्षापासून। मी त्यांना कमी ओळखतो पण ते मला चांगले ओळखतात, म्हणूनच मला त्यांच्या समाजाशी त्यांच्या धर्माशी ते लोक चांगले आहे खराब आहे हे मला काहीही माहिती नाही, परंतु ते लोक आमच्या धर्माशी किंवा आमच्या गावाशी मिळून मिसळून राहतात, आम्ही सुद्धा त्यांना मिळून मिसळून राहतो, आणि जो वारलेला मुलगा आहे त्याच्यासाठी मी खुद दुःख व्यक्त करतो की तो एकदम गरीब आणि चांगला मुलगा होता आणि त्याच्या फॅमिलीचं रुद्रपोषण तो स्वतःच्या बलबुतेवर करत होता, म्हणूनच त्याचं दुःख मला सगळ्यात जास्त आहे आणि त्याला न्याय भेटावं हीच माझी इच्छा आहे, देवापुढे बी शासनापुढे बी
पोलीस स्टेशन पुढे भी तुमच्या न्यूज चॅनल पुढे भी की मी हात जोडून विनंती करतो की त्या मुलाला तुम्ही न्याय द्या, जरूर द्या. त्याला दोन मुलं आहे, त्याची पत्नी आहे, त्याचा परिवार मीने टी व्हीवरती पाहिला, त्यांची हळकळ पाहिली. म्हणूनच तुम्ही त्याला सगळे लोक मिळून, मी बी मिळून, सगळे शासनाचे लोक मिळून त्याला न्याय द्या. हीच माझी सगळ्या लोकांसमोर, तुमच्या चॅनलसमोर माझी रिक्वेस्ट आहे. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.